आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। सावंतवाडी तालुक्यातील मळगाव इथं सकाळच्या सुमारास एका इको कारचा भीषण अपघात झाला। MH7Q7904 क्रमांकाची ही कार सावंतवाडीच्या दिशेने जात असताना घाटातील वळणावर नियंत्रण सुटून कडेला घसरत दरीत कोसळून अपघातग्रस्त झाली। सुदैवाने या दुर्घटनेत कोणालाही गंभीर दुखापत झाली नसल्याने मोठा अनर्थ टळलाय। मात्र यात कारचं मोठं नुकसान झालंय। याच ठिकाणी याहीपूर्वी अशाच प्रकारे कार कोसळून नुकताच अपघात झाला होता। त्यानंतर पुन्हा त्याच ठिकाणी अपघात घडल्याने मळगाव घाटातील सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय। घाटातील वळणं, अपुरी संरक्षक भिंत तसेच स्पष्ट सूचना फलकांचा अभाव यामुळे वाहन चालकांना धोका निर्माण होत असल्याची चर्चा स्थानिकांकडून होतीये। अपघाताची माहिती मिळताच स्थानिक युवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्य केलं। वाहनातील प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं। दरम्यान वारंवार घडणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी ठोस उपाययोजना करण्याची मागणी जोर धरते आहे। संरक्षक कठडे, वेगमर्यादा दर्शवणारे फलक, रस्त्यावर रिफ्लेक्टर तसेच धोक्याची पूर्व सूचना देणारी चिन्ह तात्काळ बसवावीत अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतात। संबंधित यंत्रणांनी वेळीच दखल न घेतल्यास भविष्यात गंभीर दुर्घटना घडण्याची भीतीही स्थानिकांनी व्यक्त केली आहे।